आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार अशी परिस्थिती असल्याचं म्हणत ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमार यांनी कुणबी प्रमाणपत्र वाटपावरून जरांगेंना टोमणा मारलाय। मराठवाड्यामध्ये वाटप झालेले 310 कुणबी प्रमाणपत्र हे जरांगे यांच्या दबावापोटी आणि दादागिरीमुळे प्रशासनातील अधिकाऱ्यांनी वाटप केलेले आहेत। मराठवाड्यात कुणीही कुणबी नसून दादागिरी, सत्तेचा आणि पैशांच्या जोरावर कुणबी प्रमाणपत्र काढले असल्याचा आरोप वाघमार यांनी केला। खरं तर विहिरीतच नसल्यावर पोऱ्यात कुठे येईन अशी परिस्थिती आहे, परंतु हे सुद्धा 300 काही प्रमाणपत्र वाटप झाले हे कुठेतरी जरांगीच्या दबावापोटी आणि जरांगीच्या दादागिरीपोटी प्रशासनातील अधिकाऱ्यांना पैसे देऊन आणि खरं तर हे भ्रष्टाचार करून काढलेले कुणबी प्रमाणपत्र आहेत। हे सुद्धा म्हणजे माझ्या मते 30 सुद्धा नाही, 30 सुद्धा कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यात निघू शकत नाहीत। मराठवाड्यात कोणीही कुणबी नाही, परंतु फक्त दादागिरी आणि सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावर हे कुणबी प्रमाणपत्र काढलेले, बाकी काहीही नाही।